बाळा हे बघ नाही ध्यानी र नाही मनी राहिलं तरी र सात शिवावर गोडा माझा र पगडी चार टाकीन सोड मातू सरे गो वटी करा वटी पुढे वटी करा कोण पिढान पिढी खेळत होतात राजार काळ बाळानो द्यानी मंदिर कुणाच्या धीर नाही करायचं सोडाशिवर मला रे राजा कोण्या पिढीला खेळत होताच कार बाळाला त्रास तकलीफ लाविलीच तकलीफ लेकरं बाळाला बायकोला अरे बाळा हे बघ शिवावरी ग येऊन नारखनाची वटी भर ग बाळा बघन बर साडी चोळी ग दिला नेसेव बाळा हे बघ तारलं करायला र उभी राहती बाळा वार खेळत होत खंडोबाचं कुणाला खेळत होत ही जनावर खेळत होत का कुणाला मागलं आधीच खेळत होत लाल पटकेवाल्याला कोण होता घरात लाल पटकेवाला हा बर हा हा हो हा होत होत बूट धरून येऊ ग माझा बाळा नाही ना हो हा हा मग तर त्याची मान्यता केलेली नाही नाही ती कधी त्यांच्यात मान्यता देवाला म्हणून त्याच्या माग त्रास तकलीफ सोडली पण शिववरली हटेती अजून बाजूला मार्ग माझेच म्हणते शिव माझे म्हणते मी शिवर उभी म्हणते पण का तिला मानित नाहीत थोडी माग सरकायला लागली नाही नाही मानित नाही त्यांच्यात देव मानित नाही ती मला कसलंच मानित नाही ती देव वारू खेळून शिन मोकळा होता तो आसन आसन मग आता त्याच्या मुखात जातोय त्याच्या अंतरी जातोय त्याच्याकडे सरकले आता तुझ्या नवऱ्याकडे सरकले म्हणजे नाताकड हाय का ना नाताकड सरकले त्याला ठिकाणावर ये म्हणावा चांगलं कर असं घरात बी हे कर नको चांगलं एकच शब्द टाकायचा तो बघ तो लक्ष्मी सत्याचीच सात शिवाची निकी डोळ्याचीच अरे ती येतीच आणि येतच होती इथून माग बी नाही तर होई केलं म्हणून देवावरला विश्वास कमी केला म्हणून ठेसा लागायला लागल्या ठेसा लागला तर देव करतोय नाही ठेसा लागला कोण करतोय ठेसा लागला तर माणूस राहीना नाही नाही देव कोणच नाही त्याच्या घरात करीत चांगलंच ह्याच्या घरात कोणीच देवाला म्हणजे मानतच नाही योगा लाग तुझा मातू सरे ग सावलीला मावलीला उभा राग हाजा लाग उभा राग विद्यावरी विद्या सोडून उभी राग अरे तुझी थाट तुझ्या हातीला उभा करून शनी ग योग देतो